अरे दिया आता विभागाला 12 वर्ष लागली तो सांगितल्याने सांगतो मला तुम्ही फेराने पैसे मला भेटू लावली फूल बी कोडली काय केले बा तुम्हाला साहेब अरे दिवस लोक चढतो सासू आपल्या भरला बोलते हे जुगे बोल अरे बोलतो ससरा काय करले अच्छा विजय करेंगे किलो भाई छिकावा क्यों करिबो
आणि तुम्ही बोली होती अच्छा अच्छा चमकाला लोक बोली अरे रे बा हे लोका